Bridge course standard 2 subject English activity 7 sounds of letters. समोर काही लेटर्स पाहूया व त्यांचे साऊंड्स सुद्धा पाहूया. माझ्यासोबत म्हणा. बी ब के क पी प टी ट आर र एफ फ वाय य एस स याप्रमाणे लेटर व त्यांचा ध्वनी लक्षात ठेवा. टेल्स साऊंड ऑफ द गिवन लेटर. दिलेल्या अक्षराचा ध्वनी सांगायचा आहे. इन द वर्ड जीप झेड साऊंड्स झ. इन द वर्ड वॉच डब्ल्यू साऊंड्स व. इन द वर्ड बॉय बी साऊंड्स ब. इन द वर्ड डॉग डी साऊंड्स ड. इन द वर्ड रॅट आर साऊंड्स र. पुढील कृती आहे थ्रो बॉल ॲक्टिव्हिटी. यामध्ये एका मुलाने एक लेटर कोणतेही एक लेटर उच्चारायचे. उदाहरणार्थ यस आणि तो बॉल दुसऱ्या मुलाकडे टाकायचा. दुसऱ्या मुलाने त्या यसचा साऊंड सांगायचा ध्वनी. यसचा साऊंड येईल स व नंतर त्याने तो बॉल दुसऱ्याकडे द्यायचा. देताना त्याने एक लेटर सांगायचं आणि दुसऱ्याने त्याचा साऊंड सांगायचा. खूप छान कृती आहे. ही कृती करून पहा. पुढील कृती आहे मी फळ्यावरती काही साऊंड्स ध्वनी लिहिलेले आहेत. तर मी आता काही लेटर उच्चारेल. त्या लेटरचा ध्वनी यामध्ये जर असेल तर यस म्हणायचे व कोणता ध्वनी आहे ते सांगायचं. नसेल तर नो म्हणायचं. पहा मी लेटर घेतो के. ध्वनी आहे का यस क. पुढील लेटर पहा बी. ध्वनी आहे का यस ब. पुढील लेटर पहा डब्ल्यू यस व. पुढील लेटर पहा जे नो. जेचा साऊंड याच्यामध्ये नाही. पुढील लेटर पहा एच नो. एचचा साऊंड यामध्ये नाही. पुढील कृती खूप छान आहे. पहा मी एक ध्वनी उच्चारेल. त्या ध्वनीने जर आपलं नाव सुरू होत असेल तर उभे राहायचे आहे. उदाहरणार्थ मी जर र असं उच्चारलं तर र पासून सुरू होणारे नाव अशा सर्व मुलांनी उभं राहायचं आहे. उदाहरणार्थ राम राधिका यांनी उभे राहायचे आहे. प प या ध्वनीपासून सुरू होणारे नाव अशा सर्व मुलांनी उभे राहायचं आहे. गुड. पुढील साऊंड आहे का त. त पासून नाव जर सुरू होत असेल तर उभे राहायचे आहे. क याच्यापासून आपले नाव जर सुरू होत असेल तर उभे राहा. पुढील कृती तुम्ही स्वतः करायची आहे. फाइंड ऑड मॅन आउट. वेगळे चित्र ओळखा. तर 1 नंबरचे पहा बॅट पॅरट बॉल बलून. काय वेगळं आहे याच्यामध्ये. पॅरट वेगळा आहे कारण तो प या साऊंडपासून सुरू होतो. तर इतर सर्व शब्द हे ब या साऊंडपासून सुरू होणारे आहेत. पॅरटला गोल करा. पुढील चित्रांपैकी वेगळ्या ध्वनीने सुरू होणारे चित्र ओळखा. डॉक्टर टॉप डिश डॉग यामध्ये वेगळा ध्वनी असणारे चित्र ओळखायचे आहे. पुढील प्रश्न पहा फ्रॉग फॅन नेट
फ्रॉक वेगळ्या ध्वनीने सुरू होणारे चित्र ओळखा. पुढील प्रश्न पहा. कॅरेट, कॅमल, कॅट, ॲपल वेगळ्या ध्वनीने सुरू होणारे चित्र ओळखा. गोल करा.